पाहिजे. दादा कुठून गेला न्याय मिळाला पाहिजे. आरोपी अंदाज आली पाहिजे. जवखेड हत्याकांडाच्या घटनेला आज महिना उलटून गेलाय. तरीही आरोपींना पोलिसांनी अद्यापही अटक केलेली नाही. यामुळे गृहखातं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निषेधार्थ सोमवारी अहमदनगरमध्ये युवक काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला होता. जवखेड येथे घडलेल्या तिहेरी हत्याकांडाच्या घटनेला आज 35 दिवस उलटलेत. मात्र यातील मारेकऱ्यांना जेरबंद करण्यात पोलीस प्रशासनाला अद्यापही यश आलेलं नाही. तर दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्ता स्थापन झाल्यानंतर एकदाही जवखेडला भेट दिली नाही. यामुळेच मुख्यमंत्री आणि गृहखातं यांच्या निषेधार्थ सोमवारी अहमदनगरमध्ये युवक काँग्रेसच्या वतीनं निषेध सभाही घेण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार राजीव सातव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष विश्वजित कदम, सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या घटनेचा तपास सीबीआयकडे सोपावा आणि मुख्यमंत्र्यांनी दिलगिरी व्यक्त करावी अशी मागणी सातव यांनी केली. जवखेडा हत्याकांडाला जवळजवळ महिन्याचा कालावधी लोटला. या राज्यामध्ये या हत्याकांडाचा तपास लावण्यामध्ये गृहखात्याला पूर्णपणे अपयश आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना मागच्या 20-25 दिवसांमध्ये या ठिकाणी येण्यासाठी सुद्धा वेळ मिळाला नाही. गृहखात्याचा राज्यमंत्रीसुद्धा यांना नेमण्यासाठी आजपर्यंत वेळ मिळालेला नाही आणि पोलीस यंत्रणेचं पूर्णपणे अपयश या हत्याकांडाच्या तपासामध्ये आहे. त्याच्या निषेधार्थ पहिला भाग म्हणून आज या ठिकाणी नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी अत्यंत गलथानपणे आणि कॅज्युअली या हत्याकांडाच्या संदर्भातली भूमिका घेतलेली आहे त्याचा आम्ही निषेध करतो. आणि त्या तपास लावण्याच्या कामामध्ये होत असलेल्या दिरंगाईच्या निषेधार्थ राज्य शासनाच्या निषेधार्थ या मोर्चाचं आयोजन केलं. आमची मागणी ही आहे की या तपास जो आहे त्याचा जो तपास हा सीबीआयकडे दिला गेला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी या संदर्भामध्ये दिलगिरी आणि माफी व्यक्त केली पाहिजे की राज्य सरकारचं हे अपयश आहे. येणाऱ्या काळामध्ये या हत्याकांडाचा जर तपास सीबीआयकडे दिला नाही तर उग्र आंदोलन आमच्याकडून करतात. तर दुसरीकडे घडलेली घटना ही माणुसकीवर अत्याचार करणारी असून गृह खातं हे निष्क्रिय असल्याची टीका विश्वजित कदम यांनी केली. मूळतः ही अत्यंत वाईट आणि दुर्दैवी घटना आहे आणि केवळ दलित समाजाचा अत्याचाराचा भाग म्हणून ह्या घटनेकडे बघण्यात अर्थ नाही. मला वाटतं माणुसकीवर घडलेला आहे का अत्याचार आणि अत्यंत वाईट ही घटना आहे आणि सर्व जाती धर्मातील लोक आज संपूर्ण महाराष्ट्रात एक दिलाने एक विचाराने या घटनेचा तीव्रपणे निषेध करत आहेत. काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आणि खास करून युथ काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून आज आम्ही एक महिना राज्य शासनाला पोलिसांना आपण ठीक आहे काही दिवस अवधी देत असतो की तुम्ही काहीतरी चौकशी करून त्यातनं निष्पन्न करावं पण एक महिना आज जेव्हा या घटनेला एक काही निष्पन्न होत नाही एखादा सुद्धा आरोपीला अटक केलं जात नाही तर किती निष्क्रिय हे सरकार आहे आणि किती आज गंथानपणा आज गृह खात्याचा आहे या स्पष्ट या गोष्टीतनं स्पष्टपणे दिसून येतो. सी24 तास साठी प्रतिनिधी सौरभ गायकवाड अहमदनगर.